सिंधुदुर्ग, बेळगाव या धर्मप्रांतातून अनेक पदयात्री आले आहेत. तसंच इतर महाराष्ट्राच्या इतर भागातूनही आजच्या ह्या संत फ्रान्सिस झेवियरच्या सणाच्या निमित्त इथं आले आहेत. त्यांचं मी फार मनापासून कौतुक करतो आणि त्यांचा त्याग, त्यांची भक्ती, त्यांची सखोल श्रद्धा ती व्यक्त करत आहेत, त्याच्याबद्दल मला फार आनंद वाटतो. संत फ्रान्सिस झेवियर 500 वर्षापूर्वी 16व्या शतकात, आता 21व्या शतकात आहोत आपण. तत्कालीन आपण सामाजिक किंवा आर्थिक किंवा राजकीय संदर्भ लक्षात घेतले आणि त्याने जे मिशन निवडलं आणि साध्य केलं त्याचा जर आढावा घेऊन आजच्या मितीला, आजच्या सामाजिक, आर्थिक आणि राजकीय संदर्भात वापरलं तर आपल्याला त्याचं नवीन चिंतन करायला एक संधी मिळते. एक मात्र नक्की आहे की जे काही आपण चर्चमध्ये सामाजिक शिक्षण म्हणतो, धर्मशिक्षण आपल्याला ओळखीचं आहे. प्रार्थना शिकणे किंवा साक्रमेंटाचं शिक्षण दिलं जातं. त्याचबरोबर सोशल टीचिंग ऑफ द चर्च विच इज ऑफन निग्लेक्टेड. म्हणजे बऱ्याच वेळा आपण सामाजिकतेकडे दुर्लक्ष करतो. आपली श्रद्धा करुणेकडं सहज वळते. आपण शेजाऱ्यावर प्रीती करा म्हणून बरेचसे उपक्रम राबवतो, व्यक्तिगत, सामूहिक आणि संस्थात्मक. बरेचसे हॉस्पिटल्स आहेत, शाळा आहेत, याद्वारे आपण करतो. किंवा आपण कुणाला अडचण असली तर आपण सहजच शेजाऱ्याला मदत करतो. पण सामाजिक शिकवण काय आहे आपल्या ह्या चर्चची, यावर जर आपण लक्ष दिलं तर आपल्याला एक नवीन काइंड ऑफ मार्ग सापडल्यासारखं. ही नवीन नाही आहे. शतकानुशतके अनेक पोप साहेबांनी आपल्याला याच्याविषयी बोलले आहेत. आणि पोप फ्रान्सिसनी त्या सिनोडमध्ये, आता मागच्या वर्षी संपलेल्या सिनोडमध्ये बरंचसं काही सांगितलेलं आहे आणि त्याच्या बाबतीत मी फक्त थोडं सांगणार आहे. याची प्रक्रिया आम्ही वर्कशॉपद्वारे किंवा कार्यशाळेद्वारे पुढे नेत आहोत वेगवेगळ्या ठिकाणी. आता संधी मिळाली, जी काही पदयात्रा आम्ही संध्याकाळी भेटणार आहोत किंवा परवा काही भेटणार आहोत, ती प्रक्रिया मी पुढे नेणार आहोत थोडी थोडी. आणि त्या प्रक्रियेविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. हाच संदेश संत फ्रान्सिसनी वापरला. म्हणजे हे नवीन काही नाही मी सांगत आणि हे माझं काही सांगत नाही, हे चर्चचं टीचिंग आहे. तर मुख्य मुद्दा म्हणजे कसं की कोणीच असा आधांतरी पूर्णच्या पूर्ण संपूर्णतः आध्यात्मिक होऊ शकत नाही. म्हणजे आपण येशू ख्रिस्त भेटला आणि आपण लगेच साक्षात्कार झाला, त्याला संदर्भ असतात, त्याला सामाजिक संदर्भ असतात, त्याला आर्थिक संदर्भ असतात, त्याला राजकीयसुद्धा संदर्भ असतात. ज्या काळी संत फ्रान्सिस झेवियरने कार्य केलं त्यावेळेला पोर्तुगीजांची सत्ता होती. आता त्याच्यामध्ये मी जाणार नाही, फक्त तुम्हाला आठवण करून देतो. आजच्या आपण ह्या लोकशाही तंत्रज्ञानामध्ये आपण आता कसं मिशन पुढे न्यायचं आहे. आपल्या शुभवर्तमानापुढे प्रभूने सगळ्या लोकांना पाठवलं आहे. इतकं काम आहे उदंड. फक्त धार्मिक काम आपण म्हटलं की फक्त मिसा ऐकणे आणि प्रार्थना करणं हेच फक्त ख्रिस्ती लोकांचं काम नाही, लक्षात घ्या. किंवा करुणा करणे किंवा कुणाला मदत करणे आपलं ख्रिस्ती म्हणून कर्तव्य तिथपर्यंत मर्यादित नाही. बऱ्याच वेळा आपण आपल्या श्रद्धेला अशा मर्यादा घालून टाकतो. दुसरं एक क्षेत्र आहे सहजासहजी आपण ती अवलंबत नाही, ते म्हणजे राजकारण. आणि ह्या सिनोडमध्ये पोप फ्रान्सिसने स्पष्ट लिहिलेलं आहे की जितकं आपण म्हणतो ना, परमेश्वराने गरिबांना निवडलेलं आहे, गरीब परमेश्वराच्या जवळचे आहेत आणि ख्रिस्ती म्हणून आपली काही जबाबदारी आहे, कर्तव्य आहे या गरीब लोकांबाबत, तितकंच
कर्तव्य आपलं आहे की आपण लोकशाही राजकीय प्रक्रियेत सहभागी होणे. आता मी ते नंबर सांगू शकतो, परंतु तुमच्याकडे तसं काही संदर्भ नाही म्हणून मी ते त्या सिनोडमधल्या ज्या काही डॉक्युमेंट्स आहेत त्याचे सांगतो. किंवा त्याच्या अगोदरचे ज्या वेळेला इंडस्ट्रियलायझेशन सुरू झालं, औद्योगिकीकरण 17व्या-18व्या शतकात, आणि नोकरदार वगैरे निर्माण झाला, त्यावेळेला पोप महाशयांनी याच्यावर भाष्य केलं. कारण आपली जे काही पिलग्रिमेज आहे, आपली काही तीर्थयात्रा आहे, ती आधांतरी हवेत नाही, समाजातून जाते ती तीर्थयात्रा, ती राजकारणातून सुद्धा जाते. अशा प्रत्येक टप्प्यावर प्रत्येक परमगुरूंनी याच्यावर भाष्य करीत आपले परिपत्रक प्रसिद्ध केलेले आहेत. विशेष म्हणजे आत्ताच संपलेल्या त्या सिनोडमधून आता राजकारणात सहभागी व्हायचं म्हणजे काय, ह्या लोकशाही प्रक्रियेत सहभागी व्हायचं म्हणजे तरी काय. इथं आम्हाला अभिप्रेत नाही की आपण पार्टी पॉलिटिक्स, कोणत्या पार्टीचा हा आहे आणि कोणत्या पार्टीचा तो आहे, किंवा ही पार्टी चांगली किंवा ती पार्टी चांगली, असं आम्ही म्हणत नाही. जर आपण म्हणतो की सध्याचे राजकारणात काही कामाचे नसतात, जर आपण म्हणतो की अरे म्हणजे राजकीय नेते किंवा सरकार आपल्यासाठी काही करत नाही, तुम्हाला अशा तक्रारी करण्याचा काहीही हक्क पोचत नाही जोपर्यंत तुम्ही राजकारणात सहभागी होत नाही. जर आपण राजकारणात सहभागी होतो, तुम्ही जर आपल्याला स्वतःला एकदम प्रामाणिक समजतात, कॅथलिक लोक समजतात स्वतःला, आम्ही फार पवित्र आहोत, आम्ही नेहमी मिसाला जातो, आम्ही देवभीरू आहोत, आम्ही दान धर्म करतो, चर्चला पण दान देतो, सगळं काही करतो, पण तुम्ही एका बाबतीत कमी पडता. निकोदिमसला प्रभूंनी हे सांगितलं. निकोदिमस म्हटला मी सगळं करतो, जेवढं तुम्ही सांगितलं ते करतो, फक्त प्रभूने त्याला सांगितलं तुझ्यामध्ये उणीव आहे. काय उणीव आहे? तू सगळं विकून टाक आणि माझ्या मागे. त्याचा चेहराच पडला. तसं आपण सगळं करतो, पण आपण जे काही सरकार, गव्हर्नन्स, जे काही राजकारणी हे राजकारण चालते आणि राजकारणी सत्ता चालवतात, त्याच्यामध्ये आपण का उणे पडतो? जर आपण स्वतःला एकदम प्रामाणिक समजतो किंवा एकदम सत्यवचनी समजतो, तर हे सत्यवचन किंवा ह्या प्रामाणिकपणा लोकांच्या कारणी का नाही लागू येऊ? आपण जर सत्यमध्ये सहभागी झालो आणि आपण लोकांची सेवा त्याद्वारे का नाही करू शकत? बऱ्याच वेळेला आपण ते दार आपण बंद करून ठेवलेलं आहे. सिनोडच्या डॉक्युमेंटमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की प्रत्येक प्रापंचिकाने जितका तो मिसेला येतो, जितका तो नवीनेला येतो, तितकाच तो राजकारणातही सक्रिय असणं आवश्यक आहे. मग राजकारण फक्त मतदान करायचं कारण नाही आहे, त्याच्यामध्ये अनेक प्रक्रिया आहेत. अगदी उतरंड जर पाहिली आपण, ग्रामपंचायतपासून, नगरपालिकेपासून, जिल्हा परिषदेपासून, पंचायत समितीपासून जिल्हा परिषद आणि राज्य आणि त्या केंद्र सरकार वगैरे, या सगळ्यात आपण का नाही सहभागी होऊ? लोक आहेत, कॅथलिक ख्रिस्ती लोक ह्या राजकारणात फार क्वचित आहेत. आपल्याला त्याचं म्हणजे आपण सहज म्हणून जातो, तो राजकारणी आहे म्हणजे तो वाईटच असणार, तो राजकारणी आहे म्हणजे तो भ्रष्टाचारीच असणार. जोपर्यंत आपण त्याच्यात सहभागी होत नाही तोपर्यंत आपले त्यातले इंगित, त्यातले काय आंतरिक भाग आहेत ते समजत नाही. संत फ्रान्सिसचाच उदाहरण द्यायचं ठरलं तर त्या ठराविक राजकीय संदर्भातच त्यांनी काम केलं. जिथे जिथे पोर्तुगीजांची सत्ता होती, जितकी पसरली, त्याच्यात सीमित त्यांचं काम होतं. ते गोवा असो किंवा दक्षिण भारत असो किंवा पूर्वेचे देश असो, इंडोनेशिया वगैरे, चायना,
तिथपर्यंत त्याची जाण्याची उडी का होती? कारण त्याला राजकीय सपोर्ट होता. आज आपण विशेष प्रार्थना करू की आपण हे क्षेत्र अवहेरू नये, टाळू नये. आपण मनमोकळेपणाने, जसं प्रभू म्हणतो की कितीतरी काम आहे, हेही काम आपलंच आहे. ज्या पोटतिडकीने आपण पायी चालत येतो, तीच कमिटमेंट, तीच बांधिलकी घेऊन आपण राजकारणात उतरलं पाहिजे, आपली सिद्धता करण्याकरिता की आपण प्रभूशी प्रामाणिक आहोत आणि प्रामाणिकपणेच सगळ्यांचं भलं आम्ही साधणार आहोत. प्रामाणिकपणे तीच सेवा, जशी आपण करुणेने सेवा करतो, एकमेकाला मदत करतो अडचणीत, कोणाला अडचण निर्माण व्हावी आणि मग आपण मदत करावी, त्यापेक्षा आपणच विकासाची कास का नाही धरू? जिथे जिथे 2 किंवा 3 एकत्र येतात तिथे मी आहे, असं प्रभूने म्हटलं आहे. पण जिथे 2 किंवा 3 एकत्र येतात तिथं राजकारण सुरू होतोय, हे प्रभूने नाही म्हटलं, पण हे सत्य आहे. अशा प्रक्रिया आपण अवलंबल्या पाहिजेत आणि मग आपली श्रद्धा तिथं तिची परीक्षा होणार. प्रार्थनेत आपल्या श्रद्धेची परीक्षा होत नाही. जिथे आपल्याला आव्हानं मिळतात, जिथे आपल्याला कठीण प्रसंग येतात, की जिथे सत्याची चाड पुन्हा पुन्हा तपासून पाहिली जाते, हा भ्रष्टाचार आहे का हा माणूस की नाही, किती सत्य आहे, किती खोटं आहे, अशा ठिकाणी जेव्हा आपण आपलं वास्तव्य किंवा आपले मिशन कार्य सुरू करू, त्याच वेळेला आपण खऱ्या अर्थाने आपली श्रद्धा प्रकट करणार आहोत सामूहिक रीतीने. आज त्यासाठी प्रार्थना करू. पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे.